नमस्कार मित्र हो. अनेक जण अनेक विषयावर कविता करतात, पण बापावर कविता कमीच. पण मी माझ्या शेतकरी बापावर कविता केली आहे. मी काही मान्यताप्राप्त कवी नाही आहे. परंतु मी जे पाहिलं, जे जाणवलं, मनाला भावलं, ते मी मांडतोय. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे बा. सादर करतो कविता बा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. आम्हा पोरांच्या पोटासाठी बा रातदिस मरमर करायचा. माईच्या संगतीनं माईच्या संगतीनं बा स्वतःच अवताला धुरायचा. घामानं लदबद होईस्तोर दम न करायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. रानातल्या पालव्या तोडून रान कसं सारवल्या गत करायचा. रानातल्या पालव्या तोडून रान कसं सारवल्या गत करायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. मिरग येऊन गेल्यावर बिगीनं पाळी धरायचा. सारवल्या गत रानात तो मायेनं तिफन धरायचा. उगवलेल्या पिकाचा तो खंडित हिशोब करायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. लवलवणाऱ्या पिकात तो उभा खुदकन हसायचा. हिशोबाच्या उतरंडीतून दचकून भानावर यायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. सुगीच्या दिवसात तो शेतात जागल करायचा. इचुकाड्यामध्ये तो अनेक राती काढायचा. बोटांच्या कांड्यावर हिशोब पूर्ण करायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. न जुळलेल्या हिशोबाने आतल्या आत रडायचा. न जुळलेल्या हिशोबाने आतल्या आत रडायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. न जुळलेला हिशोब तो हातचा धरायचा. शिळीपाथी खाऊन तो स्वतःला कामाला धुरायचा. आमच्याकडं पाहून बा खळखळ हसायचा. आम्हाला पण कळायचं बा आतल्या आत रडायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. न जुळलेल्या हिशोब तो हातचा धरायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. म्या पाहिला बा कसा काबाड कष्ट करायचा. धन्यवाद मित्र. कविता कशी वाटली कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन कविता, मनाला भिडणाऱ्या कविता मी सतत सादर करत राहील. त्यामुळं माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद मित्र हो. धन्यवाद.